नमस्कार, जय सद्गुरू. राजश्री किचनच्या 2 व्हिडिओंना आतापर्यंत तुम्हा सर्वांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. या पुढील व्हिडिओसाठी मी एक खास उपक्रम राबवत आहे. जो कोणी कमेंट बॉक्समध्ये कमीत कमी शब्दांत सर्वोत्तम कमेंट करेल त्याला लॉटरी पद्धतीने एक विशेष भेटवस्तू दिली जाईल. म्हणूनच राजश्री किचन चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करा. आपला पाठिंबा महत्त्वाचा आहे. धन्यवाद. राजश्री मेस्त्री.